आज दस साल में जो मुसलमान समाज को जो फायदा बीजेपी के राज में हुआ है नरेंद्र के नेतृत्व तो में वो कांग्रेस के समय नहीं हुआ नमस्कार मैं अतुल जैन अतुल आपकी बार में में सर्व हार्दिक स्वागत करते आज आपण आहोत हुसेन पठाणजी यांच्यासोबत ते हुसेन पठाणजी अल्पसंख्याक भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचे ते अध्यक्ष आहेत जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत तर आपण या लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी अत्यंत जोरात सुरू आहे आणि त्यालाच धरून आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने देशात निवडणुका सुरू आहेत दोन टप्प्या एक टप्प्याची निवडणूक झाली दुसऱ्या टप्प्याची आता सव्वीस तारखेला आहेत निवडणूक तर चोवीस तारीख आहे आज जाणून घेऊया की येणाऱ्या टप्प्यांबद्दल भारतीय जनता पार्टीच्या मनात काय आहे आणि त्यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी कशा पद्धतीने काम करायला तयार आहेत आणि कशा पद्धतीने चार सो पार चारस हा जो नारा त्यांचा आहे हा कशा पद्धतीने पुढे नेणार आहेत आणि त्याच महत्वाचं म्हणजे जे मुस्लिम समाज आहे यांच्याबद्दल आपल्याला चर्चा करा करायची आहे कारण का ते अल्पसंख्याक विभागाचेच अध्यक्ष आहेत तर आपण जाणून घेऊया की मनात काय चाललंय त्यांच्या हुसेनजी आपलं हार्दिक स्वागत खरं बघायला गेलं तर लोकसभेची रणधुमाळी अत्यंत जोरात सुरू झालेली आहे आपण जसे जाणता आहात की अबकी बार चारसबार असा तुमचा नारा आहे आणि विरोधात ज्या पद्धतीने इंडिया जी आघाडी आहे ती फार मोठ्या प्रमाणात सव्वीस सव्वीस पक्ष घेऊन उभी आहे आपण बघताय ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलंय की अबकी बार मोदीजी को तडीपार अशा पद्धतीने त्यांचा नारा आहे तर तुम्ही कसं बघताय की कशा पद्धतीने या निवडणुका होणार आहेत लोकसभेच्या ही निवडणूक कशी होणार आहे या लोकसभेची पिछले दस साल से जो मोदी सरकार ने काम किया है उस आधार पे भारतीय जनता पार्टी का नारा है कि अब की बार चार सौ बार आज कोई ऐसा क्षेत्र नहीं है जहां प्रधानमंत्री ने काम नहीं किया और दस साल में जो परिवर्तन आया है उससे देश में आज देश की जो दशा और दिशा बदली है उससे जो विरोधी पक्ष है उसके पास कोई मुद्दा नहीं है तो जो भी अपने हिसाब से बोलते आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में देश तरक्की कर रहा है और मैं दावे के साथ बोलता हूं अबकी बार 400 पार जरूर होगे हुसैन भाई तुम्ही मला एक सांगू शकता की कसं पद्दत मागच्या 25 वर्षात तुमच्याबरोबर युती होती बाळासाहेब होते त्यावेळा बाळासाहेबांच्या आणि प्रमोद महाजन जी गोपीनाथ मुंडे जी यांच्या विचारातली युती फार मोठ्या प्रमाणात भरसकाळ चालली पण आता अत्यंत जेव्हा जेव्हा भाषण होतात तेव्हा तेव्हा आपण बघतो की ज्या वेळेला एका काही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं की उद्धवजी माझे छोटे भाऊ आहेत पण आज एक उद्धवजी हे इतक्या मोठ्या प्रमाणात मोदीजींना टार्गेट करतात की प्रत्येक सभे सभेमध्ये फार मोठ्या प्रमाणात त्यांना वेगळ्या पद्धतीने उत्तर देत आहेत कसं बघताय तुम्ही शिवसेनावर भाजप का जो युती वो हिंदुत्व के आधार पे युती और जिस तरह उद्धव ठाकरे ने उद्धव ठाकरे जी ने कांग्रेस के साथ जाके जो हिंदुत्व को जो कांग्रेस को हमेशा बोलते थे ये हिंदुत्व के विरोधी है आज उन्हीं के जाए साथ जाके जिस तरह का उन्होंने सरकार बनाया और मोदी जी के नाम पे लोकसभा के चुनाव में उनके बाविश सा, अठारह सांसद जीत के आए वो मोदी जी के नाम पे और उन्होंने हमारे साथ धोखा करके कांग्रेस के गोद में जाके बैठिए और अभी खुद ही हमको दे रहे जनता देख दोष ना लोकसभा चुनाव में शिवसेना जनता उद्धव दे शिवसेना जनता जवाब देखि भुसेनजी रुस, तुम्हाला एक विचारतो की ज्या पद्धतीने आज सामान्य जनतेला आपण विचारलं की तुम्ही मतदान कोणाला करणार तर ते उद्धव साहेबांचं नाव किंवा अशा पद्धतीने काही लोक समाजात बोलतात की मागायच्या विषयाला रागवून किंवा अनेक कसं सामान्य माणसांना इतका अभ्यास नसतो तर ते गॅसचा विषय घेऊन टाकतात नोकऱ्यांचा विषय घेऊन टाकतात भ्रष्टाचाराचा विषय घेऊन टाकतात असे विषय घेतात पण ज्या पद्धतीने देशाचा विषय आला तर ते सुद्धा बरेच लोक म्हणतात की मोदीजी पंतप्रधान पाहिजे तर ही लोकांची जी दिशाभूल आहे ती कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी दूर करणार कारण काय राज्यामध्ये उद्धवजींकडे बघतात आणि देशामध्ये मोदीजींकडे बघतात तर ही जी दिशाभूल करायचं ते विषय चाललाय सामान्य जनतेचा ह्याला भाजप कशा पद्धतीने बघते आणि ते निवडणुकीत कसं परिवर्तन त्यात होणार आहे इसका जवाब उद्धवजी को जनता ही दे क्योंकि जिस तरह का महंगाई ये मुद्दा हर वक्त का रहता है समय के हिसाब से जिस तरह अर्थव्यवस्था जैसा अपने देश की बाहर अगर कुछ होता है जैसा रूस यूक्रेन में युद्ध चल रहा है अभी अफगानिस्तान ईरान और इसराइल का तो बाहर का असर तेलों पे इस पे पड़ने से थोड़ा बहुत फर्क पड़ता है फिर भी आज हमारे प्रधानमंत्री इतने मजबूत थे फिर भी आज पाकिस्तान और देशों में देखो जो हाल हुआ है महंगाई से लोग तरसते हैं ऐसा हिंदुस्तान में नहीं है मैं मानता हूं कि महंगाई बढ़ी है मगर फिर भी मोदी जी ने उसको कंट्रोल में रखा है जैसा बाकी दुनिया में जिस तरह महंगाई बढ़ी है उसको मोदी जी ने इस कंट्रोल किया है ये जनता भी जानती है हुसेन जी आता मी तुम थोडस मुस्लिम ह्याच्या विषयावर येतो कारण का तुम्ही सुद्धा मायनॉरिटी समाजाला बिलॉंग करताय आणि मायनॉरिटी समाजाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीत काम करत असताना तुम्ही जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत कधी कधी भीती वाटते अशी की मुस्लिम आजचा मुस्लिम आहे तो कुठे आहे आणि काय करणार आहे कारण का ज्या पद्धतीने एक वेगळं वातावरण निर्मिती तयार होते आणि असं वातावरण दाखवलं जातं की मोदीचे विरोधात असं मुस्लिम समाज असा आजचा प्रत्येक मीडिया किंवा समाजामध्ये आपण वापरताना बघत असतो तुमच्या मनात काय आहे कि देश मुस्लिम हा कु साथ देना रहे। है मोदी सोबत रह कि इंडिया सोबत जाना करना है क्या है मैं पिछले 20-25 साल से मैं भारतीय जनता पार्टी में हूँ और मुझे तो कभी ऐसा लगा नहीं कि भारतीय जनता पार्टी में मुसलमान के साथ भेदभाव होता है ठीक है कुछ मुद्दे हैं उसके ऊपर मतभेद हो सकते हैं मगर आज जब मुस्लिम समाज की बात आती है मैं कांग्रेस से पूछता हूँ ना चालीस से पचास साल उन्होंने राज किया क्या दिया उन्होंने मुसलमान को आज मुस्लिम समाज को कांग्रेस ने क्या दिया है आज जो मुस्लिम समाज की बात करती है कांग्रेस पचास साल तो सत्ता उनके पास थी ना क्या दिया क्या है मुसलमान को आज दस साल में नरेंद्र मोदी ने जो मुस्लिम समाज के लिए किया है वो पचास साल में कांग्रेस नहीं कर पाई आज मेरे को बताओ ना बिना भेदभाव के बिना भोदभाव के मोदी जी ने सभी धर्मों के लोगों के लिए काम किया है आज मुझे बताओ अस्सी करोड़ जनता को मुफ्त में राशन दिया जाता है क्या उसमें मुस्लिम समाज को फायदा नहीं हो रहा है आवास योजना में, तो में मुस्लिम समाज को फायदा नहीं हो रहा मुद्रा लोन हो जितने भी केंद्र सरकार की स्कीम है ए, उस किसान सम्मान निधि हो हर क्षेत्र में मुस्लिमों को फायदा हुआ है आज दस साल में जो मुसलमान समाज को जो फायदा बीजेपी के राज्य में हुआ है नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में वो कांग्रेस के समय नहीं हुआ जिस तरह भी हज कोटा मोदी सरकार ने जिस तरह हज कोटा बढ़ाए और हमारी महिलाएं बिना महरम के हज नहीं जा सकती थी इन्होंने सऊदी सरकार से बात करके आज महिलाएं भी अकेले हज करने जा सकती mm -hmm. और कांग्रेस के ज़माने में जिस तरह हज के लिए संख्या ये थी आज मोदी सरकार ने उस संख्या को बढ़ाया तो मुस्लिम समाज के लिए जिस तरह मोदी जी काम कर रहे हैं वो आज मुस्लिम समाज की भी समझ में आ रहा है इसलिए मैं आपको बोल रहा हूँ कि मुस्लिम समाज में भी परिवर्तन हो रहा है समय लगेगा मगर आज मुस्लिम समाज भी भारतीय जनता पार्टी की तरफ झुकाव हुआ है आ। हुसेनजी मला हे सांगा की ज्या पद्धतीने मुस्लिम समाज मागच्या वेळेला जेव्हा दोन हजार चौदा नंतर एकोणीसशी निवडणूक झाली तेव्हा एक बहुमताने पंतप्रधान यांना निवडून आणता आलं आणि त्यावेळेला मुस्लिम महिला सुद्धा खूप जाम खुश होती की तीन तलाकचा विषय होता हा सगळा विषय होता तर हा विषय अजूनही मुस्लिम समाजाच्या मनात आहे की विसरला किंवा त्यामध्ये सुद्धा काही वेगळा राग तयार झालाय असं तुम्ही काय बघताय तर तीन तलाक वगैरे विषयाचा फायदा झालाय का अभी तीन तलाक के विषय पे भी कांग्रेस पार्टी या कुछ मुस्लिम लोग मुस्लिम समाज के कुछ लोग उसको कर रहे तलाक तलाक लाने लाने से तीन का लाने से तीन का कायदा आज हमारी माँ बहन बेटिया सुरक्षित हो गए आप यूट्यूब पे जाके गूगल्स पे आंकड़ा निकालो कि तलाक में कितनी कमी आई है okay. और आज ठीक है देखो कुछ चीजें ऐसी रहती है कि धार्मिक आड़ लेके जिस तरह मुस्लिम समाज के नौजवान को औरतों को लोगों को गुमराह किया जाए मगर आज वो मुस्लिम महिलाएं वो हमारी बहनें हमारी बेटियां वो उन औरतों को जाके पूछो कि झट से तलाक करके तलाक दिया जाता था आज वो मोदी सरकार जी के वजह से वो लगाम लगी आज तलाक में कमी आई है और इसका फायदा हुआ है और आज मुस्लिम समाज भी बीजेपी की तरफ बढ़ रहा है ठीक है मैं मानता हूँ कि जितना जहर बोला गया मुस्लिम समाज के इसमें कांग्रेस ने उसको निकलने को टाइम लगेगा मगर फिर भी आज मोदी जी ने जिस तरह मुस्लिम समाज के लिए काम किया लोकसभा में उन्होंने बोला था एक हाथ में मैं मुसलमान समाज के कुरान देखना चाहता हूँ एक हाथ में शिक्षा तो आज मुस्लिम समाज के लिए जिस तरह केंद्र सरकार काम कर रहा है उससे कांग्रेस बौखला गई है क्योंकि कांग्रेस के पास कोई विजन नहीं था मुस्लिम समाज के लिए सिर्फ वोट डालो राजनीति करो यही कांग्रेस का उद्देश्य था आज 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 मोदी जी ने क्या किया जातिवाद भेदभाव ये सब चीज खत्म करके सबको एक लाइन में लाया जो कांग्रेस को बर्दाश्त नहीं हो रहा है आज बताओ ना आज तुष्टिकोण किधर चल रहा है जिस तरह मुस्लिम तुष्टिकोण होता था जिस तरह ये सब चीजें मोदी जी ने खत्म किया आज मुस्लिम समाज अपने घर में खुशहाल है कांग्रेस के टाइम पे आज मेरे को बताओ मोदी जी के राज में एक भी मुसलमान को बेगुना मुसलमान को आतंकवादी गति में या इधर आतंकवादी में पकड़ा गया ऐसा एक भी मेरे को उदाहरण बताओ जिसने गलती किया कसूर किया गुना किया उसको तो सजा मिलेगी पर कांग्रेस के जमाने में यही मुस्लिम समाज मुस्लिम नौजवानों को आए दिन पुलिस स्टेशन ये वो देखना पड़ता है आज ऐसा नहीं है आज मैं बोलता हूँ आपको दावे से कि मोदी जी के राज में मुसलमान सुरक्षित खुशहाल आहे जी तुम्ही हे कसं बघता वगैरे महत्वाचा आहे तर त्यामध्ये सुद्धा बरीच सुधारणा मुस्लिम समाजाने आहे या मागच्या दहा वर्षामध्ये जिसर शिक्षा के लिए केंद्र सरकारने काम किया आज देखो आप गुगल पे जाके देखो जिस तरह मुस्लिम लडकिया की जो हे स्कूल में अटेंडन्स कम होती स्कूल कम पडे आज जो चीज कमी आई है जिस तरह स्कूल छोड़ी जाती है आज लड़कियां स्कूल पढ़ रही है आगे बढ़ रही है ये सब मोदी जी की वजह शिक्षा में बहुत कुछ परिवर्तन आया है आ तुम्ही बघत असाल की ज्या पद्धतीने यूपी सारख्या विभाग असेल काश्मीर मध्ये युवामूल दगड मारण्याची ती आता दिसत नाही पण ज्या पद्धतीने यूपी मध्ये जे कायद्याला जे बंधन आलं आणि त्यामुळे तिकडे जे मुस्लिम सुद्धा बरेचला आपल्याला खुश पगाला मिळतात याकडे आजचा मुसलमान समाज कशा पद्धतीने बघतोय की तिकडचा मुसलमान खुश आहे बघायला मिळत आहे पण परिवर्तन त्या दिसणार आहे परिवर्तन में बोला ना की जिस तरह मुस्लिम समाज के अंदर जहर बोला गया है परिवर्तन जरूर होगा समय लगेगा मगर फिर भी सुरुवात हो गई है क्या होता है मिस बाइड लोगों को किया जाता जैसा की उत्तर प्रदेश सरकार योगी सरकार थी योगी सरकार भी मोदी अपना मुसलमान समाज के लिए इतना काम कर रहे हैं मगर ऐसा एक बोलते हैं ना कि बदनाम करने का एक जो सिलसिला चलता है कांग्रेस की तरफ से जैसा कि मुसलमानों के घर पे बुलडोजर चलाया जा रहा है ये जिस तरह का हिंदू मुसलमान लोग आज मैं आपको दावे से बताता हूँ आप मीडिया में हो एक घर ऐसा बताओ जो बेगुना मुसलमान घरों पे बुलडोजर चला चला है मैं मानता हूँ मगर किस मुस्लिम घर पे चला है अतिगमद जैसे लोग मुख्तार अंसारी जैसे जो क्रिमिनल भावबली लोग थे जिन्होंने जगह पे कब्जा किया था गरीबों की जगह पे उनके घरों पे बुलडोजर चला और मैं बोलता ना अगर आप आंकड़ा निकालोगे कि कितने मुस्लिम घरों पे बुलडोजर चला है उसमें गिन के मैं बोलता बीस से पच्चीस लोग निकलेंगे तो इस इस बात के ऊपर ये हो रहा है कि मुस्लिम समाज पे अन्याय हो रहा है अगर बीस क्रिमिनल पे बुलडोजर योगी सरकार जी ने चलाया है तो मैं बोलता हूँ हजारो प्रधानमंत्री आवास योजना में मुस्लिम समाज को घर दिया गया तो आप फर्क फर्क देखो ना। क्या अटैक होता धर्म से जोडा जाता है आता तुम्ही बघत असल की ज्या पद्धतीने आता आपण राज्याच्या निवडणुकीत आता मुंबईच्या निवडणुकीकडे बोलूया मला असं म्हणायचं की ज्या पद्धती मायनॉरिटी समाजाची काम करत असता आज ज्या पद्धतीने विरोधक प्रकाश आंबेडकर जी आरोप लावतोय की एकही मुसलमानाला अशी सीट दिली जात नाही वगैरे तर मुंबईमध्ये असं का होतं म्हणजे उमेदवार म्हणजे तसा नाहीये म्हणून किंवा बऱ्याच वेळेला आता पक्ष जास्त असल्यामुळे सीट सुद्धा जास्त लवकर जाहीर होत नाही उत्तर पश्चिमची सीट सुद्धा जाहीर झाली नाहीये मुंबईच्या एक दोन सीट बाकी आहेत कसं बघताय की निवडणुका ज्या होत आहेत उमेदवार उशीर होतोय निवडणुकाला त्रास होईल का नाही पहिला सवाल जो मुस्लिम समाज तिकीट नाही देत

योगी जी ने टिकट दिया उसमें से बावन मुस्लिम जीत क्या है और आपकी जानकारी के लिए बो, बोलता हूँ कि अयोध्या अयोध्या में भी कॉरपोरेटर मुस्लिम है अच्छा बीजेपी अभी हाँ अयोध्या में तो ऐसा नहीं है जीतने वाला गुजरात में भी कॉरपोरेटर मुस्लिम है जहाँ जीतने की उम्मीद है मुस्लिम समाज की पार्टी टिकट दे रही है ऐसा भेदभाव नहीं है जितने वाले उम्मीदवार भी तो चाहिए आज क्या हो रहा है मुस्लिम समाज में जिस तरह जहर बोला गया है बीजेपी को लेकर तो समाज में एक गलत फहमी पैदा हो गई तो अभी प्रकाश अम्बेडकर खुद जाति की बात की राजनीति करते हैं उनसे अभी मेरे को बताओ राहुल गांधी की सभा में जाते हैं युति का वो करते हैं फिर युति तोड़ते हैं उनका खुद का क्या स्टैंड है उनको खुद ही नहीं समझ अभी उन्होंने जैसे सोलापुर से किस तरह कैंडिडेट हटा के ये किया कांग्रेस की मदद पहुंचाया एक तरफ लड़ने की भाषा करते दूसरी तरफ पीछे से कुछ अला तो उनके बारे में बोलणं ना बोलना ये नाही अच्छा हुसेनजी तुम्हाला टाकतो की ज्या पद्धतीने आता वंचित बहुजनचा एक उमेदवार या ठिकाणी जाहीर केलेला आहे संजीव कलकोरीजी त्या भाजप तुमच्या भाजपमध्ये होते आणि आता त्यांना तिकीट मिळालं म्हणून ते वंचित मध्ये गेले आणि या ठिकाणी ते उत्तर पश्चिम ते तिकीट निवडणूक लढवत तर त्यांचा फरक पडेल मुस्लिम समाज असो बुद्ध समाज का भारतीय है है? जनता पार्टी में अभी ठीक है ये बीजेपी ज्वाइन मेरे को लगता है कुछ छह महीना साल ही हुआ ज्यादा ये ऐसा जस, जस, कोई जस्ट बीजेपी के पहले से पदाधिकारी ऐसा नहीं कुछ छ सात महीना ही हुआ है इन्होंने या एक साल हुआ है इन्होंने बीजेपी ज्वाइन किया अब मेरे को बताओ यहाँ हमारे तीन आमदार है अमित साटन जी विद्या ठाकुर जी भारतीय लवे करता ही तीन आमदार है एक विधान परिषद का आमदार है राजन सिंह जी अब चार चार आमदार पच्चीस तेवीस नगर से हो गए उत्तर पश्चिम जिला अब ये लोग को टिकट देना चाहिए कि ये कल आए लोगों को टिकट देना ठीक है मांगना टिकट वो हर एक का कार्यकर्ता का अधिकार है मगर पार्टी भी टिकट देने का ऐसा हर कोई बोलेगा मुझे टिकट जो नहीं होता ना तो उत्तर पश्चिम जिला में हम देखो मैं एक कार्यकर्ता बीजेपी का हूँ मेरी खुद की ये इच्छा है कि यहाँ से भारतीय जनता पार्टी को उम्मीदवार मिलनी, मिलनी चाहिए, चाहिए। क्योंकि भारतीय जनता पार्टी ही यहाँ मजबूती मजबूती से लड़ सकती हाँ। है और ये सीट निकाल सकती है मेरा खुद का ये है कि भारतीय पार्टी इस पे विचार करे ठीक है ये युति में शिंदे शिंदे साहब के पास सीट है पार्टी क्योंकि हे सीट भारतीय जनता पार्टी के लिए ही परफेक्ट सीट आहे जी आता बघा तुम्हाला एक सांगा की ज्या पद्धतीने अजून एकच उमेदवार अमोल कीर्तीकर यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पडून जाहीर करण्यात आलेला आहे हा उमेदवार जो आहे तो नौखा आहे असं म्हणायला हरकत नाही कारण का त्यांनी इतक्या मोठ्या फक्त त्यांच्या वडिलांचं नाव हे खासदार म्हणून चालणार आहे तर भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने त्यांच्याकडे बघते आणि या ठिकाणी जे उशीर होत आहे तर तुम्ही जर आता सांगताय की अमित साठमचं नाव मध्ये चाललं होतं पण या ठिकाणी क्लिअरच होत नाही एका ठिकाणी संजय मेरम नाराज आहे ते शिंदे गटात येत आहेत ते माहीत नाही एका ठिकाणी रवींद्र नंतर मी कालच इंटरव्ह्यू घेतला ते सुद्धा बोले उपरवाले की इच्छा तर शेवटी नेमकं नेमकं उत्तर पश्चिम मध्ये होणार काय तुम्ही जर कुठे जर ऐकलं असेल तर आम्हाला मीडियामध्ये जरा सांगा लोकांना तरी खेळ की उत्तर पश्चिम मध्ये होणार काय ये वरिष्ठ नेता हो विषय

काही दिवसात फॉर्म भरायची वेळ आलेली आहे चार दिवस राहिलेले आहेत समजा hmm. त्यानंतर तुम्हाला लोकांमध्ये मुस्लिम समाजाच्या विभागात जायला लागणार आहे कशी आखणी झाली आहे की मुस्लिम समाजाच्या लोकांना मतदारांना कसं बाहेर काढता येणार आहे मतदान करायला लावणार आहात काय आखणी काय तयार झालेली आहे का अशी की मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येत मुस्लिम समाज हा बाहेर पडून मतदान करेल पहिली गोष्ट कारण काय बऱ्याच ठिकाणी मतदान खूप कमी होतोय त्याचा फटका कोणाला बसणार आहे आणि कोणाला फायदा होणार आहे तर नंतरच कळेल पण तुम्ही कशा पद्धतीने आखणी करताय

इन्होंने जिस तरह काम किया है आज मुस्लिम समाज अमित जी के पीछे खड़ा है भारतीय के पीछे खड़ा है तो इसलिए मैं बोल रहा हूँ ये, ये, ये बीजेपी के लिए एकदम अनुकूल है कि ये बीजेपी के लिए ये सीट अनुकूल है और हम तो छोटे लोग है हम इसमें हमारा कोई ये नहीं है पर फिर भी हमारी इच्छा है की कि हमारी राय ये है कि पार्टी बीजेपी के लिए सेट ले और एक बीजेपी के शंभर रुपये उत्तर पश्चिम लोकसभा जाए हुसैन जी तुम्ही जिल्ह्यात काम करताय मुंबई मध्ये ज्या पद्धतीने सांगितलं जातं की सगळ्या सीट चा फायदा या भारतीय जनता पार्टी युतीला होणार आहे तुमचा अभ्यास काय म्हणतोय तुम्ही कसा बघताय आणि त्यानंतर मी चारशे फरचा मुद्दा घेणार आहे पण आता सध्या मुंबईचा काय गणित आहे काय सांगा तुमच्या डोक्यातलं गणित काय सांगतोय मुंबईचं नाही मुंबई मेस आहे देखो चुनाव आते है जाते और भारतीय जनता पार्टी 12 महीने तीन सौ काम करते हैं लोगों तक पहुंचते हैं योजनाएं हमारी है, सरकार की पहुंचाते हैं और आज मैं बोलता हूं मुंबई का वातावरण एकदम मस्त है कि मैं तो बोलता हूं ना कि ऐसा तुम बोलो कि हमको घमंड आ रहा है छ के मुंबई की सीट भारतीय जनता पार्टी युति में जीते के बार चार सौ पार का नारा है तो जो हिसाब से एग्जिट पोल सर्वे में भी बहुत अच्छा टारगेट आप लोगों को दिखा रहे जैसे कलकत्ता है, है आपको तो बहुत अच्छी स्टडी है, है गप्पा भी मारे हैं तो मैंने देखा है कलकत्ता है अच्छे अनेक राज्य है तेलंगाना वगैरह है तेलंग कैसा बगता है कसा, कसा होना कुट पर पूछू सकना अभी कैसा है साउथ दक्षिण साइड में ठीक है बीजेपी का उतना बेस नहीं था मगर फिर भी दस सालों में मोदी जी ने और अमित शाह जी ने जिस तरह ये किया वहाँ भी देखना दक्षिण में भी चमत्कार होगा जैसा बोला जा रहा है ना कि बीजेपी दक्षिण से साफ जैसा कांग्रेस की तरफ से मैं तुमको बोलता हूँ जिस तरह लोगों को कभी ये नहीं मालूम था कि कर्नाटक में बीजेपी उन्तीस में से अट्ठाईस सीट ला सकती है लोकसभा का पर दक्षिण का दरवाजा कर्नाटक से खुला है तो तेलंगणा आंध्र प्रदेश तामिळनाडू मे बीजेपी पहिले से करेगी और अपकी बार चारस हंड्रेड पर्सेंट <laughs> अभिनंदन तुम्हाला खूप खूप खुँँ शुभेच्छा आणि आता तुम्ही आता कामाला लागणारच आहात आणखी दिवस थोडेसे राहिले तर अशा पद्धतीने आपण अनेक विषयांवर चर्चा केली की निवडणूक लोकसभेची दोन हजार चोवीसची कशी लढवली जाणार आहे आणि मराठी समाज कुठे उभा राहणार जो अल्पसंख्याक समाज आहेत तर त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही बूथ वाईज सगळं काम करणार आहोत अशा पद्धतीने त्यांची रणनीती सगळी आहे आता पुढचे येणारे दिवस आपल्याला वाट बघायची चार जून नंतरच आपल्याला कळेल की पंतप्रधान त्या ठिकाणी कोण बसणार आहे अजून पंतप्रधान मोदीजी हे फॉर्मेलिटी आहे बस तर अशा पद्धतीने हो हो भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि देशाच्या अनेक लोकांना एक चांगला व्यक्तिमत्व देशाकडे असावं जेणेकरून देश चालवणं ही सोपी गोष्ट नाही आपण सुद्धा बघू शकतो अनेक विषय असतात अने आणि मी त्याच पद्धतीने माझ्या विषयात पण सांगितलं होतं की बहुमत का असावं तर या पद्धतीने मी सांगितलं की बहु बहुमत असेल तर अनेक विषय असतात त्यांना हाताळता येतात आणि अशाच पद्धतीने हुसेनजी यांनी आपल्याबरोबर खूप चर्चा केल्या आहेत हुसेनजी आपले खूप खूप आभार आणि मी इथेच सांगतो आपल्यातून आपली बातमीमध्ये आपण पुढे भेटूया जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू